हॅलो हाय, कसे आहात सगळे? मजेत ना? तर ना यंदा आम्ही गावी गेलो होतो. तशी माझी ही पहिलीच वेळ गावी जायची. कधी लहान असताना गेली असेल. तर आता आम्ही गेलो होतो स्पेशल हौसा करायला. हौसा म्हणजे ते नवीन लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा करतात ना ते. जाणार नव्हतो पण सगळेजण फोर्स करायला लागले की 2चे 3 झाल्यानंतर तुम्हाला हौसा करता येणार, यंदा जाच म्हणून गेलो. आणि लॉकडाऊनमुळे सुट्टी होती, म्हटलं फॉर अ चेंज जाऊया म्हणून गेलो. प्रॉपर क्वारंटाईन राहिलो, ते पण हॉटेलमध्ये. आणि एकदाच्या गावी पोचलो आणि आमचा हा श्री म्हणजे माझा नवरा गावचाच झाला. हसत होता काय, खेळत होता काय, चक्क मालवणीमध्ये शिव्या देत होता तो. गावी पोचला आणि गावचाच झाला हा माणूस. बरं, गावी गेल्यावर तो मोठा एक सोहळा होता, सगळ्यांच्या पाया पडायचं वाकून निघून. ते झालं आणि दमली बाबा अक्षरशः, म्हणून जाऊन खुर्चीत बसले. तिथे गावच्या सासूबाई ओरडतच अंगावर आल्या माझ्या, खुर्चीत बसायचं नाही, उठ हवरेत जा. आता हे हवरे काय मला कळलं, म्हणून श्रीला बोलली, अरे श्री हे जरा ह्या काय बोलतायत बघ. तर परत अंगावर आल्या माझ्या, बोलतात हे श्री बी काय ते इथे नाही बोलायचं, मुंबईला बोलायचं. काय हे मला तर नवलच वाटलं. आणि माझ्या नवऱ्याला मी ओ वगैरे कशाला बोलेन, किती डाऊन मार्केट वाटतं ते. श्रीच किती चांगलं वाटतं ना. तर नाही, ह्यांचं आपलं भलतंच, श्री बोलायचं नाही, अहो बोलायचं. या राहिलं. बरं, श्री बोलला म्हणून ना सकाळी लवकर उठून किचनमध्ये गेली. तुम्हाला माहिती आहे, सासूबाईंनी लिटरली माझ्या हाताला धरून मला बाहेर काढलं आणि बोलतात कशी, बाहेर हो आधी, आणि त्या केसांचा आंबाडा घाल. तुम्हाला सांगते, लिटरली त्याने माझ्या केसांचा आंबाडा घातला. खूप लॅक्मेमध्ये स्पेशल अपॉइंटमेंट घेऊन ब्लो ड्राय केलेले केस माझे, अक्षरशः त्याचा अंबाडा घालून गुंडाळून ठेवलेले. परत त्या सासबहू मालिका असतात ना, त्याच्यातल्या सुना कशा टिपिकल बॉर्डरवाल्या साड्या आणि ते सगळे दागिने घालून असतात, तसं अगदी राहावं लागायचं. तुम्हाला सांगू काय माझी हालत झाली होती गावी. बरं, घरातले सगळी कामं करून दमून ना रात्री म्हटलं थोडं रिलॅक्स व्हायचं, म्हणून ना गाऊन घातला आणि अंगणात गेले. म्हटलं नेटवर्क तरी बघ. तर परत तिने पण धावत आल्या, अक्षरशः खेचून मला घरात आणलं आणि बोलतात कशा माहितीये, सणासुदीचे दिवस असत, दारावर कोण येता, कसा दिसता आता, काय आहे त्या पिशव्या घातल्यास. पिशव्या? बरं, नवऱ्याबरोबर 2 शब्द बोलायला गेलात, काही शेअर करायला गेलात, तर तिथे पण या हजर. काय सारखं बोलत राहायचं ते. अरे पण माझा नवरा आहे, मी कधी पण किती पण बोलेत ना, असं आमच्या मुंबईत नाही होत कधी. बरं, जेवताना एवढा भात वाढायचे, मी तर बाबा 2च चमचे भात घ्यायची, ते पण एवढासा. तर मग मला काय बोलायचं माहितीये, आमच्या घरातली मांजर पण एवढा भात जेवत नाही, म्हणजे मी मांजर. बरं, घरी कोणी मॅरिड वुमन आलं ना की त्यांना हळद पिंजर लावायचं, मग ते कधी पण येऊ, आणि ते काम माझ्याचकडे दिलेलं. आणि त्याच्यात पण यांचे रूल्स होते, म्हणजे बघा, हळद आय थिंक ह्या हाताने आणि पिंजर ह्या हाताने. आय वॉज सो कन्फ्युज मग मी काय केलं माहितीये, रेड कलरची नेलपेंट लावली ह्या हाताला आणि येलो कलरची ह्या हाताला. स्मार्ट ना. बरं, ते सासूबाईंनी ना मी सांगून ठेवलेलं की मी ना फॅशन डिझायनर आहे. तर ह्यांचं काय भलतंच, कोणी आलं ना की सांगायचे की आमची सूनबाई ना कपडे शिवतात, आणि मुंबईच्या बायका आल्या की त्यांना सांगूनच ठेवायची, तुम्हाला ब्लाऊज शिवायचा असेल तर आमच्या सूनबाईंकडे द्या. शी ओ गॉड, किती डाऊन मार्केट वाटतं ते. एक सांगू, पण ह्या गावच्या बायकाचा ना स्टॅमिना भरपूर असतो बाबा. किती काम करतात त्या, किती काम करतात. शेवटी आजारी पडणारच ना, स्वतःची बिलकुल केअर नाही या बायका. मग आमच्या सासूबाईंचं पण असंच काहीतरी झालं, त्यांच्या कमरेचं काहीतरी झालेलं, आय थिंक खुळखुळा, त्यांच्या कमरेचं काहीतरी खुळखुळा झालं असं बोलल्या आणि त्या झोपल्या. तर त्याला काही जमत नव्हतं काम करायला, आणि त्या दिवशी आमच्याकडे भजन येणार होतं. तर सगळे मला बोलले की तू काहीतरी बनव. तर मला काय ते चुलीत आग वगैरे करता येत नव्हती, मी गॅसवर आपला मस्त इन्स्टंट ढोकळा बनवला. तुम्हाला सांगते, कोणीही भजनात खाल्ला नाही. असं नाही की वाईट झालेला, श्री बोलला की मस्त झालेला, पण ह्यांना म्हणतात की असलं काय आवडतच नाही खायला, त्यांना असं उसळ वगैरे झणझणीत लागतं. दुसऱ्या दिवशी त्यांनी तो सगळा ढोकळा ना म्हशीला घातला. किती वाईट वाटलं मला माहिती. त्यापेक्षा वाईट अजून वाटलं कुठे माहितीये, दुसऱ्या दिवशी जेव्हा मी बाजूला पूजेला गेली ना, तिकडे माझ्या ढोकळ्याची चर्चा सगळ्या बायकांमध्ये. बरं, त्या बायका मलाच विचारतायत, तूच केला होतास ना तो ढोकळा म्हणून. आणि ती पोरं मला ओ ढेकळा वहिनी म्हणायला लागली, गावठी पीपल. मग आला हौशाचा दिवस. तुम्हाला सांगते, हौशासाठी स्पेशल ना मी डिझायनर इरकरी घेतली होती, आणि त्याच्यावर मस्त कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज. पण तिकडे गेल्यावर ह्याने मला ती कुठल्या जुन्या आजीची 9वारी साडी घालून दिली. शेवटी काय, तीच घातली.
म्हटलं जाऊ दे, साडी नाही पण निदान तो मेकअप तरी नीट करूया. पण नाही, तिथे पण भटजी, झाली का तयारी, झाली का तयारी. निदान मेकअप तरी नीट करू द्या ना. मला इन्स्टावर सगळे फोटोज अपलोड करायचे होते. हौशाची पूजा झाली आणि त्याच अवतारात म्हणजे ते नऊवारी घालून आणि कमरेवर तो बांबूचा ट्रे घेऊन ना मला ह्या लोकांनी पूर्ण गावात फिरवलं. बरं नुसतं फिरवलं नाही हा, हौसा द्यायचा, पाया पडायचं आणि नाव घ्यायचं. तसं श्रीने ना मला डाउनलोड करून थोडी नावं दिली होती. मी पाठ करून गेलेली एक मस्त नाव, एकदम सिंपल आणि सोपं. म्हणजे कसं की इंग्लिशच्या पुस्तकाला ब्राऊन कवर आणि मी श्रीची लवर. पण हे पण त्यांना नाही आवडलं. तिथे पण काय ते टाट पाट गऊ अशी एवढी मोठी मोठी नावं सांगितली मला त्याच्यातली काही एक नावं जमली नाही. किती कठीण नावं होती ती. आणि काय तर आलेल्या गेलेल्यांचे परत परत वाकून वाकून पाया पडायचं. तुम्हाला सांगते माझी पण कंबर अक्षरशः दुखायला लागली आणि माझ्या पण कमरेचा काय ते झाला ना खुळखुळा. मग रात्री तो फुगड्यांचा प्रोग्राम, सगळ्या बायका जमल्या आणि मला खेचून खेचून फुगडी घालायला येत. मला तर त्याच्यातला एकही प्रकार येत नव्हता. काय एक भयंकर प्रकार होता तो. तुम्हाला सांगते मला चक्कर आली त्यांच्याबरोबर. त्यापेक्षा आमच्या मुंबईतला गरबा परवडला. पुढे जायचं, मागे जायचं आणि टाळ्या वाजवायचा. सो इझी. बरं दुपारी ना या सगळ्या म्हाताऱ्या बायका येऊन बसायच्या घरी. किती पार्टीज म्हणा ना. आणि सुरू विषय काय तर सुनानी कसं वागायचं, कसं बोलायचं, काय करायचं बस. आणि ह्याचा समज काय की आमच्या मुंबईच्या सुनांना काहीच येत नाही, काहीच अक्कल नाही. आणि बोलायचं नुसतं बोलत बोलत नुसते लेक्चर द्यायच्या माहिती. आय टेल यू, श्री बोलला म्हणून मी गप्प राहिल्या. आता ह्या प्रत्येकीला ना बरोबर आन्सर दिली असते. बरं गावी ना गणपतीमध्ये एक मोठा इव्हेंट असतो. कुठला माहिती आहे? करंजी इव्हेंट. सगळ्या बायकांना बोलवायचं आणि एवढ्या करंजा करायच्या. मला नाही जमत तरी मी करंजा लाटून दिल्या. पण सगळ्या बायकांमध्ये ह्यांनी माझ्या करंजीला नाव ठेवलंच. म्हणतात कशा काय ह्या चपात्या लाटल्यास. एक तर कधी नव्हे ते ह्यांचं काम करा आणि वर ह्यांचं ऐकून पण घ्या. आय एम टोटली फेड अप यू नो. श्रीला सांगून टाकलं दिस इज फर्स्ट अँड लास्ट टाइम, परत गावी येणार नाही. बरं दिवसभर ना त्या पुऱ्या आणि करंजा करून ना हात आणि कंबर दुखली. रोटी मेकर तरी खायचं ना. टेक्नॉलॉजी म्हणजे काय ते माहीतच नाही बाई यांना. ह्यांच्या गावच्या चुलीवर 24 तास चहाचा टोप. म्हणजे कधीही कोणी यायचं त्याला चहा द्यायची. कधी चहा प्यायचा, किती प्यायचा ह्याचं काय लिमिटच नाही ना. बरं हे सगळं करता करता ना फायनली गणपती झाले. पण खरं सांगते एक मजा आली त्या सगळ्या. सगळं त्रास होत होता पण एक मजा पण येत होती. सगळं नवीन होतं, थोडंसं एन्जॉय पण करत होते मी, नाही म्हटलं तरी. पण आता म्हटलं गणपती झालं, थोडं रिलॅक्स होईल, थोडंसं फिरेन, थोडासा गाव बघेन. पण कसलं काय, गणपती झाले आणि ह्यांचे म्हाळ चालू झाले. बरं ते आज इथे उद्या तिथे कुठे कुठे लाईन असायचीच. आणि म्हाळाचं आमंत्रण आलं की सासूबाई आमच्या चला साडी नेसा, सगळ्या दागिने घाला आणि चला माझ्यासोबत. मग तिथे पण जावं लागायचं. बरं तिथे जाऊन काय बसायचं नाही. तिथे पण त्या किचनमध्ये चुलीच्या समोर बसून कामं करायची. सगळी कामं मी शिकली माहितीये. तुम्हाला सांगते ह्या महिन्याभरात माझा स्किन टोन एकदम चेंज झाला. पण आता कुठे ना मी गावात ना रुळत चाललेली. म्हणजे मला पण असं वाटायला लागलं की मी पण आता गावातलीच झाली. आणि मजा यायला लागली होती खरं तर. म्हणजे एकंदरीत सगळं शिकणं, म्हणजे त्या रीतीभाती एक नवीन काय शिकायला मिळत होतं. आणि मुंबईवरनं कॉल आला, ऑफिस चालू झालं. मग काय मनात नव्हतं खरं तर. वाटत होतं अजून 1 महिना, अजून 2 महिने. खरंच मजा येत होती कारण सगळं हिरवं नॅचरल, सगळं खूप मजा येत होती. मग काय तयारी का लागलो मुंबईला परत जायच्या. पण अगदी मनापासून सांगू आवडेल मला आता दरवर्षी गावी यायला गणपतीला. खरंच ठरवलेच मी, आता मी येणारच. अक्षरशः साडी नेसावी लागल्या ना रोज तरी येणार. आणि सासूबाईंचा राग अजिबात नाही मला. कारण माहितीये त्यांच्या अपेक्षा काही नव्हत्या, रागही नव्हता. त्यांचं काय की आम्ही फक्त ज्या चालीरीती आहेत गावातल्या त्या शिकायच्या आणि करायच्या. आणि तुम्हाला माहितीये जेव्हा मी यायला निघाले ना मुंबईला तेव्हा त्या रडल्या. मला मिठी मारून रडल्या आणि मला बोलल्या हातात हात घेऊन, परत या सुनबाई, आपलाच घर, आपलीच माणसं असं इसरा नको. मला सांगते माझी मम्मी पण नाही रडलेली हो माझ्या लग्नात. ह्या सासूबाईंच्या वागण्यात ना आपुलकी होती, प्रेम होते. खूप भावल्या मला.
काय मग गावाल्यानो, कशी वाटली ही मयेकाणीची सून? आवडली मा? आवडाकच होई, नाही मग नाही आवडत सांगतलेच कोणाक. मयेकाणीची गाठ असं तुमची. आणि होय, गावी पहिल्यांदा लग्नानंतर गेल्यानंतर तुमच्या बाबतीत पण असे काही किस्से घडले असतील, त्याची खाली लिंक दिली असा ना, त्याच्यावरती आमका नक्की सांगा. आणि हो व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करू अजिबात विसरा नको. कारण माहिती आहे, जेव्हा आम्ही यायला निघालो ना परत मुंबईला, तेव्हा तुम्हाला सांगते मला मिठी मारून रडल्या त्या. तुम्हाला सांगते माझी आई पण नव्हती हो लग्नात रडली माझी आई. शपथ असं आलेलं सगळं इमोशनल आलं